इथे आजी तारीख कितली म्हण पडेल हवे तुम्ही. आज तारीख 20 की 22 की अस का तंतु कसन गो विशेष प्रति दिवस मुखार मुखार गेल म्हणके दीस मुखार वत्ता आज कसन विशेष तन तारीख पडोचे. अय्यो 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 तुमका बुद्ध अंत म्हणका की हेड म्हणका की यो देवा नाही सुब्रायणाक ದುಡ್ಡು देऊन कितली महिंदಲ್ಲಮ್ಮೆ ಆ ಸುರ್ವೇರ್ 4 महिनो ಕರೆಕ್ಟ್ दान वाडिदिತ್ತಸಿಲ್ಲ ಅತ್ತೆಗ್ 1.5 महिंदಕ್ಕೂ वाडियस्वे मागीर अशी सೊಳ್ಳಿ मळरी वाडिना असलो नादत्ता. हो हुई नाही गो माक ಮತ್ತೆ तू नागो मारैती. हे पर तुमक खई ಮತ್ತೆ असता तो गडकुच दित्त नवे पित्तती येत्तती आता ते प्रदाव कवे आत त्यापर नक्क तुमका सुब्रायಣ್ಣ ಎತ್ರ आईल मळरी पूर दावका दत्ता पळयती सुब्रायಣ್ಣला गोचुनो हे महिन्याचे पुळ महिन्याचे ಒಟ್ಟು 2 महिन्याची वाडी घेऊन येते. हे महिन्याने की दाय निमुगो. अयो देवा खंचे बंडे पत्रावचून ಮತ್ತೆ धडोंग घेवची की बा हे महिन दायनी म्हणरी अनेक वार वरले मो मागीर हे महिन दत्त मो आता घेतल्यार कसन दल्ले. हा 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 दायको मारैती घेऊन येता. पळयती बड्डी ದುಡ್ಡು कितलस की तितले घेऊन येल्यार दल्ले पिवच्या दवो घल्ली म्हणरी हाव उतरप्तल नाही. हा मिगेल मात्र नाही मिगेल बहिणी मीराला ದುಡ್ಡು घेऊन येऊ का. दायको मारैती घेऊन येता. सीधा वच का ದುಡ್ಡು घेऊ का घरा येऊ का आणि त्याकड हेकड गेल्ली म्हणरी हाव नुत्रप्तल नाही. नका नका तुमगेल ನಂಬಿಕೆ नामका एक काम करता सावित्री केवच्या संगती हावनी ती वॉकिंग येतती तुम काही पळोन घेतल्यावरी दत्ता. हा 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 सवाई बुद्धोंती हा वचुनो सावित्रीक हंगे वच संकवे कसन तुगल कामा चाड मुंडलेक्लवे मक्का. तुम्ही सुब्रायಣ್ಣल घरा वत्तेत की ना ते गेल मागीर ते सावित्री मेळते नवे तिक घरा वास्को म्हण सांगती इतले सांगच्याक कामा चाडवे म्हण सांगतासती. हाव तुमगेल प्रयत्न सेव करतमो हाव कसन तुमगेल चोडवे. अयो यो यो मारैती तुगला गुल्लोचक साध्य ना. मिगेल उल्लच साधी नाशी इतल वर्ष चंदायर संसार चलेलेले मिगेल जागेर दुसरं कोणे आसका आसिले तुमका वैर सकल कोण घालतसिले. आता तू बाळी दवरला पळे. हा हा म्हणलेले पुरो बारसे राती वत्त मारैती एक गोड चहा पिवचक पणी सोडी मका. चा पियेती चा एक गोट नाही 2-4 लॉट पियेती दलरी थई आणि कसने पिऊच ना कळवे. हो मक मात्र भारी ताकीद करता तू सावित्री लोटोचून कसन केलेले ते पाणीपुरी मसालपुरी पुरा गळगंट खावनो हंग उलचण सूरदल्मो. मिगेल सुद्धा येऊ नका ते मग उलचण सूरदला रे तुम्ही कसने करनी त्यांची तुम्ही उंकून घालतात ना. हावे हत्तरट्टनी धरला तुम गेले. तू बरी हत्तरट्ट धरलेले क्लीन केलेलं पुरा मिगेल पुत्तान सुनले नवे. हा तुमगेल हत्तरट्टपणी धरला तुम्ही कसा केलेले. अय्यप्पा मारैती आज कसन की गरम मदले येतो हा वत्ता. वत्त नाही वचून येता म्हणका प्रति एक सिकून देऊ का हवे. तुगल सुनने का निके संजिताय नी गो इतल वेळ तेलरी निके चहा नी पडे. हॅलो हा हाव वनमाल उलोचे माय मावा बाहेर बसली ते. हा आणि हो फई वे तू येतस वे बाबाजी येतस की मुन्ना हो फई वे सगळे ಒಟ್ಟು येतसत वे. हा दायत हा दायत को मारैती क्लीन करता बा. हा वही वे सगळे पुटक कोण दवरता सकड़कडे. हा दायत दवरता चा कोर्च सोणो कोणाला की फोनान तुलयता बसल्या तुमगेल सून तुमकंतू कसने सांगच्या दायना पूरा कडे हवे माती देऊ का. आज हमक चा मिळत की ना गो. हा आईली माई अप्पेल कुडले येऊच सोणो आईली म्हण थंच रापली आपळे. संजवाळा माय मावंक एक गोड चहा देऊ का कसने खाऊच देऊ का म्हणून कसने गोत ना तुका. हा
तीन तितला पेटसा इले इली म्हण थई रबल्या आत्ता पळायला रे हात बिसून गे नाईल्या केतना गो तू चा कोचे केतना मी पिऊचे ಹಾ ಮಾವನೋ ಚಾ ರನ್ನಿರ್ದವರ್ಲ ಸುಗಂಧಿಲ್ ಫೋನ್ ಇಲ್ಲೆ ಫಾಯ್ದವ ಪರ ಎತ್ತದ್ ಕೈ ಬಾಬಾಜಿ ಮುನ್ನ ಸಕಡೆ ಎತ್ತದ್ ಕೈ हो आमगेल सुगंधी येतेस वे हा लायदल्ले करेक्ट टाइम येतेस ती हा भितर वचून चा आणि कसने कुरकुर खाण हाडी वस इथे आत्ता पेंटा वचून तवर सांगलं पडे ते काम कोण गे नाही येते चा हडची सोनानिके हंगार आपल्या मुगो हा हा हाडता कोणालिद्र कशी उलोक म्हणगोत ना मी तुका एक पण सांगला ना मी हुडकस असते मका पदे पदे ते सगळं लिद्रक सांगून डंगूर सारू का म्हणसवे तू गेल सुगंध येत म्हण कुशेर मक्कसने कळली म्हणता चुकून सांगले आता यांची होडकोन बैसू नका ती उगी वचून वाटी दुड्ಡು घेऊन येते त्या पण त्या सुगंधीन पापा आमको दुड्ಡು दिलेले ह्या पण तम्मी गम्मत कोर का तिका हिगेले खान जेवण राखून बशी बाहेर वचून कसने खवियत तिने घेऊन देऊ का म्हणसवे आम्ही वरे घेऊन देऊयात ह्या पण ता उगी वचून दुड्डनी हाडाती दायत मारे ती आत्ता वचून तगला दुड्ಡು घेऊन तुगल हत्ता हांडित्ता अप्पा देवा मंद्र लगील मॅणशे